असा तो तुम्ही शांततेने पोहोचा म्हणून तुमच्याकडे विनंती करतो. ये जाइए चली जा अपना रूप रंग सजाऊं मेहंदी हाथों में लगवाऊं पायल कंगन भी मंगवाऊं फिर नीर भरण में जाऊं पायल कंगन भी मंगवाऊं फिर नीर भरण में जाऊं घूमने पाऊंगा साका ढूंढना कसर घालूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी जुत्ती मरकड़हारी पहरू छिड़ेगी बहुआ में तकरार जब मैं हवा की दरिया लहरूं सोने की गुत्थी गले में हार डालूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी टिक्का लाल रंग का लेना देना तागड़ी ते मुका छोटी न्यू बोले ढूंढे गेल हालूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी मेरा बलम घुमावे चोखे लाड़े झुंझड़ में सितारे मुकेश जाजी तेरी कलमियां लिखे गीत प्यारे उठा पे लाली अखा का जो गालूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी बावन गज का दामन पैरों में टच चलूंगी आणि एक तुमच्या मुखार रेकॉर्ड डान्स घेऊन येते असा ते बिन तुम्ही शांततेने बोलणार. जिंदड़ी दे रंग ढंग मेरे नीले
चिट्टियां कलाइयां वे ओ बेबी मेरी चिट्टियां कलाइयां वे चिट्टियां कलाइयां वे ओ बेबी मेरी वाइट कलाइयां वे चिट्टियां कलाइयां वे ओ बेबी मेरे तेरे हिस्से आइयां वे चिट्टियां कलाइयां वे ओ बेबी मेरी चिट्टियां कलाइयां वे आता डान्स केलाय श्रेया तामसे हेमका पप्पू देसाई मी 200 रुपये दिला असा त्यांनी येऊन घेऊ जा. या नाटकातील काही लोकांना देणगी दिली असतात त्यांचे नाव सांगते असतात. खुशी 200 रुपये, मधु नाईक 200 रुपये, विठोबा नाईक 500 रुपये, नंदा लोलेकर 200 रुपये, चंद्रकांत लोलेकर हॅलो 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 हरिओ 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 हरिओ
रुपये ते का देव बरं करू म्हणटा आणि तसेच श्रेया तामशे 100 रुपये दिले असा महेश नाईक बाळणी येणे ते का देव बरं करू म्हणटा थँक्यू आता एका लक्ष द्या श्री हनुमान प्रसन्न श्री हनुमान देवालया अष्टबंधन कार्यक्रमानिमित्तान श्री हनुमान नवतरुण नाट्य मंडळ तुमच्या समोर एक नाटक सादर करतले अष्टबंधन कार्यक्रमानिमित्त राजेश कोटाळकर यांनी बरेले संगीत सामाजिक सुंदर नाटक हात चुकलो बिल्लो फुटलो हात चुकलो बिल्लो फुटलो या नाटकाचा प्रयोग दिनांक 5/4/2023 रोजी श्री हनुमान देवालया भव्य रंगमंचाचेर जातलो स्थळ मराठवाडा बैरे आणि त्या दिवस अन्न संदर्पण बी उरतले तरी सर्व भाविकांना नम्र विनंती असा की तुम्ही या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थिती राहून या कार्यक्रमाचा तसंच महाप्रसादाचा लाभ घेवचो धन्यवाद देवादिदेव श्री महादेव पिढगेन पिढगेच्या या घराचे मान मर्यादा न्याय धर्म सत्याचे तत्वाचे सदा तोंड पैठण संसार करे चले रांगे हे खराण साल्यारे एक विनाश नावाचो धडपड माझ्या जीवनात येऊ त्या धडपडाच्या अंधकारात ना काळोख ना उजवाड असे माझे जीवन कित्याक सृष्टी केलं देवा कित्याक केलं हाय कितकूच केलं म्हणून मगे जरके मचकींच्या दूर केलं देवा दूर केलं जरके तू माझं सोड परत येऊन त्या गावात गेले आणि साक्षात लक्ष्मी सारखे गुलाबाचे फूल मागे हाती सोड गेले काय नाव आहे मागं तुझी आई याद येईल आई आमको अर्धात सोड गेली तेव्हा घरात काय करू बाय कित्याक गेली इतकं लहान असताना किती ज्ञान असतं तुका बाय चल खरी बी जन्मा येणार ज्या घर त्या देवा आवडता त्याच घरात चली जन्मा येतात बाय ह्या तुझ्या पप्पाला मान सदा वैर दवरतात मग तू पप्पा तुका वचन दिते आसा की या जीवनात सुख येवो दुख येवो तुका इतरादार केन्ना वचना हे जीवन तुम्ही दिले तू करता पप्पा माझे जीवन तू करता वाह ह्या मागे गुलाबाचे गुलाब कसं धक लावून दिन असताना हा लहानाचं घोड करतो
इंजिनियर म्हणे जेव्हा मिळत असतात दुबई होईल का ही आनंदाची बातमी तू मला सांगू. नाही मामा तुमचे आशीर्वाद घेऊन तुमचे सांगून असल्यामुळे गेलो मामा अनुष्का दिसत नाही अनुष्का जेवणाची तयार करू लागलो. चल बच्चा आम्ही जेवण करून घ्यायला. मागे 105 रुपये दिले सर देणगी दिले सर त्याका देवावर करून श्री रामनाथ प्रसाद श्री ब्रह्मदेव प्रसाद श्री रामनाथ प्रसाद श्री ब्रह्मदेव प्रसाद श्री ब्रह्मदेवाच्या वार्षिकोत्सव निमित्तान श्री ब्रह्मदेव बाल नाट्य मंडळी शिरगुड्डा हेमी बसयले आणि श्री प्रदीप गुरुनाथ कोटारकर किन्नर हेमी बरयले सुंदर सामाजिक विनोदी कोंकणी नाटक मागेल जीवन तुका अर्पण मागेल जीवन तुका अर्पण ह्या नाटकात भाग घेत कलाकार शिवराम संदीप तामसे अश्विक दिलीप पागी वेदांत निलेश कोलेकर आदित्य शिवराज नाईक आत्माराम विनायक नाईक सावळव मधु नाईक व्यंकट कमलाकर गुंगी साहिल लोकेश गुंगी नानू हवलदार मनोज नाईक ज्युनियर अनुष्का अनिष्का टोलकर अनुष्का ममता जाधव गोवा तारा प्रसाद बांदेकर गावगिरी माजाळी लेखक श्री प्रदीप गुरुनाथ कोटारकर किन्नर हार्मोनियम संदीप शेट्टी किन्नर तबला श्रीकर बळकर नांगता पेड अनिल काशेकर दिग्दर्शन श्री प्रदीप गुरुनाथ कोटारकर आणि सुकांत नाईक बायनी रंगभूमी अनेक ध्वनिवर्धक दुर्गादेवी रंगसंतिके मुलगा हिंदले गायक दीपक आणि दिव्या परवार फणकोन नाटक मॅनेजर कृष्णा पागी स्टेज मॅनेजर आनंदू गुंगी व्यवस्थापक श्री ब्रह्मदेव कमिटी आणि गावचे सर्व लोक शिरगोटा आज तुमची मुखा समोर करतात आज तुम्ही समोर सादर करतात कोंकणी नाटक मागेल जीवन तुका अर्पण मागेल जीवन तुका अर्पण
शक्तीनं अनुष्का तुझ्या या सुंदर जवान चंद्र चंद्रकांत माझ्या आत्मा प्राप्त करता राव मगर वाद तू रट्यात तुला राव आवयता चालू राव अरे वा मुद्दा कमाना सुद्धा विचारता आजचा रिश्ता लक्षात येईल जवान आम्हाला पुढे सांगता माझ्या लोकांना भरपाई करण्याशिवाय हा जे पासवर्ड द्या दुसऱ्या बाहेर तरी मध्ये पोटात भाजीवर समजेल का किती अरे वा विनयना नव्हतं विनयने हा तुझा लागला एवढं वाटे आणि जाओ तू स्वतः वेळा समजून महागुन्ह्यामध्ये नका हा कोण असा किडाचा हे पकडले पुन्हा या गावात का बरं जाऊ पुन्हा प्रकार घडतात गावात पहिली नाही सायलेंट ना होवे त्यांचा तो वायलेंट अरे ह्या जगात 1300 जन्माचा विधान व आदित्य मला यारोजी यार दुश्मनाची दुश्मनी ओ भी आखिर तक बोलना से तेरे घर का हंडी करने चल हट मेरा काम ना कर दे चल आदित्य माझ्याकडे जी मंदिर तू कोण मारा पडले तू घेत का वाजवणी धर्मन म्हणा का मला वेळा करते ना बेटा बाकी सुनतो ठीक करणार बनायचं सुन घे अनुष्का उपकार कसलो माझ्या डोक्या हाय गेलो पण वेदांत सरपासून दुसरं झटपट तू किती केले गेले पहिले दिलं मंडपात 4 चौघांकार बरं धडे शिकवले त्याका तत्त अपमान सहन झाल्याचा आज मागील अब्रू तू प्रयत्न केला अगदी वेळेचे तू येऊन पावलांवर मागील अब्रू असलं नाचला ह्या पुढे तोच किती ते गेले बाग पहिले तर तू गेले कॅसाला धक्के लावले ना हो आधी तू चल हाय पळून घेता Thank you.
संडे आणि अर्थिंगाक जाय म्हाका गावठी अंडे. मागील एक प्रॉब्लेम आहा कित काय म्हणल्यार दूरच्यान येयल्यार आयकूंक कमी येता, लागीं येवन सांगल्यार बरें दिसता पळय. मागील बायल तारा 1.5 क्विंटलाची, तेजेवर लग्न जावच्यान जाली माझी इटावणी 12. अगो तारा, तू डिस्को शांती जाऊन खो सुटलाय. शांती मिळा काय भडका मूठ मागला सारखेच करतो गावंडोळ तुमचं गावंडोळ हा बावडळू, हा बावडळू, हा बावडळू, हा तू बावडळू गो. ओळख झालीच मारक पडली. नाल्यार ह्या वयात तू डिस्को शांती जाऊन फिरता. कोणाक खोकून जावं आशिल्ले, लास्ट तुगे बापाय न्हय म्हागे लळाकच गुतून घायले. बापून जाऊ कितें नुस्त्या वाटो नुस्त्या वाटता घेऊन तातून मागीर बाप्पा नितीन मारलेत आसतना माडी आनी इडी घेवन हुशार देखील मुजूक म्हणटा दिसता मामा चेडवा लग्न कर दे आपूण तुका आदार नासतले शेण काडटा गोठ्यात. हय खबर आहा. तसमून तुगे बापाय न्हय सावगाने मुंडे सारखी हातीत तू दिले आणि ताटात बुलेट येत म्हण लागलो. बुलेट गई ताटात पळयलो तो कावळो, हेगेल भाव चावळो. भाऊजी गुड मॉर्निंग. अरे पापिष्टा कित्याक गप करता, डायरेक्ट वर वडचल म्हाका. अरे सावळ्या, तुगे घर सोड न्हू, तू सदां ही बहीण घरा उदक पिवून शरम दिसना हे. भाऊजी हा ह्या हिंच उदक पिना बाय मग फक्त ज्यूस करून हाड दिता. एक साड्या पळ्या ज्यूस करते तुका. मागीर भावाचे सांगला का पयला सांगून दवरता हिंग हिंग ऐकय म्हळ्यार पडला का हिंग. कित्याक काना देखील व्हडल्या गोजवान मारता. हा कित्याक पळयलो. ना ना त्या पण तू काना पडता तू बरं पिंजून तू गेलो हे पळय रागा जाय नाका आणि हा की सांग पडता स्पष्ट बरं ऐकया कळ्ळें. काल आणि काल महिला मंडळ सगळे इंग्लिश स्पीकिंग कोर्सा गेले. इंग्लिश बाबा तुगे भाऊच बाबा इंग्लिशान उलयता म्हणून आनी नक्की उलयता इंग्लिश. आसूं तो मोर खंयचो काल मात्र इंग्लिशान दोन शब्द खायले व्यत्यास सांग म्हण पण म्हाका जरा कन्फ्यूज जातलो आसा. आता तुम्ही सांगा रे म्हाका कंप्लीट आणि फिनिश असे व्यत्यास सांगा पळय म्हाका. बाबाय हांव सांगू नाका तुगे उठून थंय उरता आता महिला मंडळ पावतो गप्प करतो. तुम्ही सांगा रे कंप्लीट आणि फिनिश व्यत्यास. कंप्लीट अँड फिनिश. हे पळय हांव तुका मेळ्ळो मगो, तुगे जीवन कंप्लीट जालें. तू मेळ्ळो पळय म्हाका, हांव एकदम फिनिश जावन गेलो पळय. व्हेरी गुड भावाजी. हे मी हेच सांगती केलो असं सांगा काय ना अशी जागा फिनिश करतो फिनिश. पेजेनीस म्हाका पेजेनीस घाल म्हणटा. पेजे तांदूळ घेत तुगे आवाज घोवा घालचे हाडलाय गो. मागीर आई बाबान कश्ट करून दवरीन ते. त्या गजनी कागेवादाची बरी 3 एकर जमीन हांगा गेली आणि न्हय ह्या वटच्यान सोना मसूर पैकीचे लांब लांब 4 पाट्यात. जमनीचे ऑर्डर म्हाका सांगता ते ऑर्डर म्हाका सांगनाका. ह्या 4-5 वर्सां पळयत न्हू कचरा डॅमा उदक सोडपी काय पुरा उदक भरून तुवें लांब लांब पाटे खंय पूर्ण आसा डिस्चार्ज ना गेले लांब पाटे वर्सान वर्स तुवें ती दोतरा आनी हेगे 4 बोतल गंजी केंद्रां रावची किन्ना मागीर ती 5 वर्सां चेटी उगून गेल खबर आसा मगो. 5 वर्सां फाटली ती कमी जालना. एक काम कर आमी सदू वचना पण वयर आपूण घट्ट जा बाको आसलो आमकां तुम्ही म्हणटा शेत शेत वेत तुगे ते खड्यार मान गेलो. खड्ड्यार मान गे खड्ड्यार मान घेतो म्हण दोघी बुडून बी घेना मग कितें शेताचें वण सांगना म्हणटा. त्यात शेता वतान आमी व्हड जाल्ले गो आणि तू अशें जाल्ले त्यात शेता वतान मोरू पडलो तुलो आता शेत भात किती नाही देशाचे मेळट आहेत ती गोळक तांदूळ फुकट दुकट अरे कित्याक गो वार सुत्राची किती आसता कित तुका. भाऊजी कान फूक मला वर फुकता तुम्ही भाऊजी दुकट घेऊन दुपा पंटी घेऊन येत हा अरे अरे सण तुला खड्यार मान घेते सर म्हण केला कसं केवळ की कसं केवळ काम दुकट म्हणा दुकट दुकट दोन मेळ्या सांगट
हा कवड कवड डा म्हणटा या वेळाने किया कवड डा म्हणटा मला गरम दिसलो या वेळाने किया कवड डा म्हणतो आपण भितर घाल दवरता पण तो घरात लोकांना कमी घेऊन काय नका सुरू कर तू Thank you.
अशी दिसता. पप्पा, ती पहिली चहा काय घालू? काका बाई आताच तू गेल काका वीरेंद्र गेलो बसून गेल चहा पिणे येत असताना त्या हरामखोर वीरेंद्र सुद्धा बरीच धमकी देऊन येला त्याच्या बाप्पाचं सांगून येला की तुझे चल्या पर्यंत न झाल्या रावण नाचला ह्या गावाचा हातात पडी करतात म्हण माझे चले जबरदस्ती करतात ना लाईक खिंचो ते मरू रे पप्पा. काव काव करतो काढू दे. तुम्ही ती गोष्ट मनातल्या काढ उड्या. हृदयाचे झाली हुकम ती सहज बन येईल गो बाई तू लहान असताना तुझी आई माझ्या पत्रात घाण सोडून गेली त्यांना त्या आजपर्यंत तू भाव तुला बसून जवळते असा चलो ना म्हणून त्यांना चिंता झाली ना कारण माझ्या चली बितूत आणि चलो बितूत हे घर हे ऐश्वर्य हे फक्त तुझे अनुष्का फक्त तुझे ह्या माझे लाटे जाऊन सुद्धा स्वतःला पण सुद्धा घर जाऊन इकडे घेतो माझ्या लग्नाबद्दल खूप टाइम असतो पप्पा. इथे घाई घाईकीच असा. घाई घाई चूक ना झाल्या मागा खूप आहे एक पडी तुझ्या शुभमंगल झाले आणि तुझे संसार सुखात रमलो म्हणजे हा कायमच गड टाकू तयार देवापत्र बोलेल तुम्ही पप्पा. तुमची शिवाय तुमची मी रात्री सुखात जगूच शकणार. काही म्हटल्यान तुम्ही माझे लाडी तुला तुम गेल्या माझे नाते जन्मी जन्माच्या पप्पा जन्मी जन्माच्या पण एकच लक्षात रूप आहे आई आणि बाप जन्मभर कोणा मिळते ना जिथं आई तसाच तिथेच जगतात लक्ष्मण असं मका फक्त तुझ्या लग्नाची तयारी करू आहे हा दिदी माझ्या प्रेमात घडलाच नाव म्हणतात. सगळी का खुशी माझ्या मनासाठी जाते. हॅलो हा आधी काल तू कारवार गार्डनान यो हा मग तिकडे थोड्या अडचण उद्याचे काम असा हाय ओके बाय. हा पिला नाको पिले का म्हणता सकाळ सकाळी तू ते तुझ्या आवाज गो हांडे झाले गो काही बी बाटली तुझ्या भावान खाली गेली होती मला रोग मला दिस मका पिले नी लिले लिला हा ते लिले म्हणता की आज येईल पळ काल ते रुकून मिळले तिकीट सून लिला आणि त्या कितलं बरं आहे का रोगार आवय आणि दुवा बसेल तेन्नाच्यान तू हे तोंड करते काय घराकडे उचलून आलं पळय तेन्नाच्यान ते लिला तिकीट मागे रुक्माल गळा धरतो तुका गो रुक्माल घराकडे जायला ते गेलो कापड फोडू भाई कापड फोडू गेलते गेली पापड वाजू गेलो ना गो तिकीट गोवाल पत्र येईल वाचून देऊ गेलो भाऊजी रुक्मा मोबाईल घेऊन दिला आणि आता हे पत्र कोण भरतात तू घाबरो रे म्हणजे फळ फळ कर तिच्या ओले नाही का तके थापायचा तुमचं भरोसा तो गोपीनाथ तेगेल पहिले आठवड्यात 2 वारा घेऊन फिरू होतोय मग एक दिवस घेऊन का बाहेर होतात तोही म्हणला तो गोपीनाथ मग आठवड्यातले फक्त 2च दिवस घेऊन येतो काही बाकीचे 5 दिवस कोण घेऊन येतो तू चौकशी कराय गो हा भाऊजी घेऊन दिसता तिथे सावळ्या आयता म्हणजे तू बघ सीआयडी हो तू गेल भाऊजी ख होता केले घराकडे येता किती करता हे पण तू नजर दूर जाय दिवस हा तशाच करता पण भाऊजी येत असताना एक कटक दुसरी आणि एक प्लेट तिसरी घेऊन येतात त्या हा पिऊन गुंग जातालो मग म्हणजे काहीच याद होऊन जाताली वाहने पण भक्कम असो सॉरी
इल्लो पडला मला हडलो पडला गौरी मिनी गौरी हा गौरी मी मागेला तारा तारा तुम्ही कितली भोले भाली गौरी आणि हे हलकट किरी किरी मागे भाऊजी तिला म्हणला ना गाता माझा वाया भाऊजी किती मला मत म्हणता हे मी तिला म्हणजे कधी फा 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 इंग्लिश मध्ये जातो ना त्याच्या बापाने इंग्लिश मीडियम स्कूल आहे म्हणतो फ इंग्लिश अरे स्वामी याकडे काय नाटक होतं पडला आणि याकडे जीव देतो होता पडला बोटा बितो म्हणल्यावर खातो काटो तो गेलो अय्यो गौरी अय्यो गौरी तुम्ही गेले रूप कितले सुंदर रूप कितले सुंदर आणि होय एक असा बंदर अंदर नाका अंदर करते रे तू नाही तुझ्या बाप पेला सो जाय ना एवढा किती मी पाप करणार काय होतो बुदळ तुम पैसे घेऊन यावं या अलगटात करे या पीस पीस अलगट हो वेंकट वेंकट पेस नाही झाला थांब हे वेंकट तू म्हणतो आपल्या घरात किती आहे का हा ह्या गावात एक होड बिझनेस चालू करूया म्हणून जागो सर्वे करू येला कशी म्हणून माझा एक भाड्याक रूम जायचे हा भाडे दिता महिन्याचं 10,000 रुपये 10,000 रुपये कसं मिळत नाही तुला 10,000 बाहेर घालता करून देता हा मी रूम देऊ रेडी असा तुम्ही दोघे जण कोण रूम देऊ घर म्हणाल ना घर तुगेले नावास मागे रे घर आणि पेमेंट पडा मागे नावार कोणतरी याद असणार काटफुट क्या याद ना काय गो बाय जखमान घ्या तुम्ही पोर घोळटाली पोर खातली ना झाला असली ती वेळेवेळ रती ती खातली तसं ना माका रूम फिक्स नाही ठीक आहे किती 6 मारतोय रे मार मार एक दिवस तू मारे बॉल त्या पाया बंदा यार गान त्या लुंगे 15 गोल केवढे का मागे नाव आत्माराम तुकाराम भेंडेत ती रूम फिक्स म्हणजे बोले देवा रुपये खूप आगडा कदा वर्ष पडता या नंबर लग्ना करू वैर दवला रे काही नेदन पडले गौरी हे बघा 10,000 रुपये वेंकटा त्याचे रूप झाले वेंकटा त्याचे रूम झाले बोल चल पट करू बेरून नका बे सारखं भीतर आहे का हो पण केन्नाच सोऱ्या काम पिऊ देऊन जो सावकार लोकां लुटलो म्हूण काय पाप लागून पळया गरीब लोकां मात्र त्रास दिन झाले टायमार फुल बाटली खाली कर ताकद म्हाका साहिल पिंडक म्हूण पुराय गांवात फेमस आसा अरे बरा सोनो तुका फोन केला सुचो अरे उसको सॉरी बिना का हम अजूनही मुखार भरपूर काम करचे बाकी का ही जी सांगच्या हिंद सांगून सोड
पुढे त्याची कशा निकाल लावचे ते हाव पळून घेता. सध्या ह्या वेदांत शस्त्र मळातील एकटा घमेंड नाराज सगळ्या मुखार मग कशा अपमान करे विनाकाळ म्हणजे होऊन माग मेळे सवार सुंदर डोळ्यात मिळाले तिथे हराम को शिवराम माग दळके दे गेले के कैच्या मी बाईला वाटे होता माग ठाण गण पहिल्या नजर बाप्पा समोर गेला माग समाबू दिसतोय आज म्हणतो त्या म्हाताऱ्यानं गावात बाहेर गेलो गाव किती बाप्पाला गए भाऊ तो शिवराम समजता कारण या गावचे श्रीमान लोक देवे अत्यंत प्रशांत वाचन त्या अनुष्का लागता तुझ्या समोर आदित्य त्या अनुष्का आदित्य खूप पडला साईला मुया चितेला विषय चिंता मॅडम त्या आदित्यात बसता शिला पडला बरासा आता कसली चाल चलता म्हणतो पळत्यात राव जर तर तिघी जणात तडपण तडपण म्हणना मागेल नावच सांगणार आकाश आता तुम्हाला खराब पडणार म्हणून झालो मग तुझ्या घोडा येतो हा दोस्त सौर्यात अजिबात तू काळजी करू नका हिसाब ती मांडले सकाळी दंपारा आणि सांजे हा स्वतः तुझ्या घराकडे पोहोचता वाण मागेल अपमानात भरपाई जाऊ कर जाय त्याचं खलास तुझं मला शादीला शाहील सांगते ना आता साहेब करून चाल चलता म्हणतो पळत्यात राव पहिले त्या आधीच्या दोन्ही पाय मोन त्याच्या हाती कोपडे दिता मागेल दोस्ताकडे दुश्मनी आडून गेल्यावर किद्दात मग कळो त्या नालायका मास्टरमाइंड जिवंत रंग मनात जास्त मोकळा या दोस्त पण दोस्त मागे 10 लाख रुपये दाशिले राख द्या 15 लाख दिता पैशाच्या स्वारेत अजिबात काळजी करू नका मला जाऊ ना सरळ लेक जाऊ कर जाय फ्रेंड तुझे काम झाल्यानंतरच पैशात मात्र याद राहू ओके बरे येता तसेच रमेश गोपाळ कोळंबकर यांनी 200 रुपये दिले असतात श्रेया तामशे बरो डान्स केला म्हणून आणि प्रसाद देवीदास पागे यांनी देवाक देणगी दिली असतात 100 रुपये एक देव बरोबर म्हणटा आणि तसेच उत्तम विठोबा नाईक यांनी 200 रुपये आत्माराम पार्ट केले दिले असतात त्यांनी येऊन घेवचे देव बरोबर म्हणून देवाकडे मागणी करता ते मग त्यांनी खबर आशिल्ले खरें सांग अनुष्का हा एक गरीब मनुष्य आणि तुगे प्रोपे ग्रस्त
तिघा एकरीच एक लाडणे असतो खरे मला तुझ्या बरोबर उलट माईक लायक ना छान गेले 4 वर्षाकडे कॉलेजात आम्ही एकच क्लासेस शिकले असले तू अभ्यासात एकदम हुशार आणि हा पहिला धव त्यांना हाय बीचकडे उद्याच्या कितने प्रयत्न केले त्याला एक पटी मी तुम्हाला पर्यंत ना अनुष्का गरीब कितलो की हुशार उरल्या पैशा पडली तर परिस्थिती पडून त्या फाटफाटीत रोज पडता अगं म्हाका बी तुझकडे खूप उल्या दिसता जर हांवें तुका प्रपोज केले आणि हा गरीब म्हण तुवें म्हाका प्रेमाक इन्कार केले हे आधी केन्नाच सहन जायना तशी म्हण सानिष्का तसली नाही आधी गरीब श्रीमंत असले भेदभाव मागणे मनात केन्नाच ना 4 दिवस भरणारा पृथ्वी येऊन पावला आशिलो जाय तो वेदान म्हाका बरबाद करता आणि असं वाटलं जिवंत पळून मिळणार हा जो जिवंत असना ते फक्त तुगेला पाय तशमळत मागे फुडले पुराय जीवन हाय तुका अर्पण कसं निश्चय केला आधी मागील जीवन तुका अर्पण म्हणल्यार म्हाका कळना म्हणल्यार हाय तुझ्याकडे लग्न करता निर्णय केला ह्याचे तर तुगेलो किती विरोध असल्यास आता स्पष्ट सांग मागे विरोध केन्नाच ना गो पिशा पण एक हा गरीब मनीस मागेल बरं तुझे पप्पा बी बरे विचार ना तू एक श्रीमंतार एकलीच एक लाडी असा म्हाका दिसलं दिसतं तुका ते अशक्य गोष्ट अनुष्का अशक्य गोष्टी बी केल्या केल्या शक्य पण वाचायचे पडता आधी मागे पप्पा हा ठरवला हे दुश्मना मागे फसलं आणि फर्स्ट लव्हरची महत्व नंतर पैसा बी प्रेमा भेटला सारखी सुशील सुंदर जन्मात टाकून माहिती बरं आपला कशी ना काय बरे ह्यांकडे कोणाला कुठलं बी विरोध होता तरी हे आविष्कार तुझे आय लव्ह यू आधी आय लव्ह यू La
ऐकाले हा तुम्हाला देईल असून तकडी अडचित नाही जरा लग्ना पण तुम्ही तकडी कोण अडचित असेल लग्नात पहिले तडचून घेतात नाही गो. असं उद्याला काय ना तक स्वतःला घरात अडचित मला पहिला सांगता हा ते तू भेटे म्हणून केलं गो. हा तू अजिबात देणार. किती पटकन बिन झाला तो ना सैरी की पळू तर घाई लोकांना घेऊन येईल आणि आपण मच्छी बसून असा भाव कसो आणि लग्न आणि काय ना 500 लोक घेऊन 500 लोक मागे डॅनिंग पळ हा एक लग्न नाही तुझ्या घरात असाच पाहिजे तो. एकटे येणार रोज 4 लोक गेले होते वांगडात. गप्प आहे पुढे ऐकून घेऊन बरे वेळा बघा. तो एक सावळ हो आणि तू एक कावळ हो. महिला खरे खूप बडा जोडून गेली रे. लहान असे जागते. तू का रे दोन टोना मारून ढुकूचो माक चढवचो आणि हा असं मागेला केप्या चढवचो तू सांग दुसऱ्या बायला बडा बसून घेणार पण सांगते रे तू गेल पाहिले कडले आणि तुझ्या हड्ड्यावर बसून घाण बडेल मग त्या दिवशी गेले दिसन ना बाप सांग मला ऐकून सोडलो दे पो. तो बडा दे पो. मोडी जादू मोडी करते रे. घ्यायला हरकत ना. पहिली ते चारा गाडव कर. मागीर हा जकीनच्या न पुरा काम करून घेता. आज ते बाकीच्या कोण घेत पळय त्याच्या डबल करून घेता. हे काना वाऱ्यान मार रे बगी. अरे आत्मा बस जाऊन खूप दिसाल मरे दाढी दादा दाढी बिकते असं आहे रे बाटली. पोटली तू म्हणे किती हजत भरणार या. एक पटी जादू मडी करते म्हणता अनेक पटी पोटल्यास का म्हणता पोटी बाप्पा पोटल्यास का म्हणतो या केवढाकडे उले फिरवला मागे बीपी वाढ माझं मणी पण हॉस्पिटल आहे माझा पोटल्या आवडता या राहण्याचे मारो गेलो बसला हूं एकटा किती बडबडते गेलो. हा ते चांगले काळिंगणाची मात्र हे असा पत्र काम केले ते शांतोगा मात्र मेळ येतात. आमच्या सुखान मेळटलो. व्यंकटरामन बुडवून मारा स्वामी मालगुडी हो व्यंकट व्यंकट. अरे तुम्ही त्या सोंड सोची कंपनीची सर्वे करून झाली तुझी कंपनी नाही हो. इन्व्हेस्टमेंट कंपनी इन्व्हेस्टमेंट पैसे घालणं पैसे खर्च कंपनी आणि तुमचा एक खूप पण वापर आणला पाहिजे. हो वस्तू पाहिजे हो अरे अरे पापिष्टा हा लग्न जाऊन त्यांनी 10 वर्ष आली आणि कान ऐकून जर मागे की आपण हो असा तुम्हाला खंयची हवा यार ऑफर घरी ना तुम्ही किती कॉमेडी उदय बदल पडे. अय्या स्वामी तसले वापर नाही हो. आम्ही बी स्वामी तू अय्या स्वामी मला तुम्ही स्वामी आमगे उलायचे तसे स्वामी म्हणून सांगते पडता. आता 10 लाख रुपये घातल्यानं 6 महिन्यानं 20 लाख रुपये जातात. हा एक सुपर स्कीम आणला पडला. तुम्ही मागे लखापती द्या त्याला लखापती. अरे वा या गरीबपणा दिवस काम एकदम कंटाळून गेला आज चोर श्रीमंत जाऊन योग येईल तुम्हाला कसं देवानं धान दिला बरोबर तो धव्यात धान दिला तुम्ही कसले विचार करता का. काय ना हो आता मागच्या पण तितके पैसे ना पण आमच्या केवढा शर्ट आणि धोतर कपडला नाही पाहिजे 10,000 बी मिळत आणि काय ना मागे लंडन अगोल्यांनी वाजपेयी जवळ दिले 25 तोळे भांगर असतात त्या भांगर ते ऑर्डर जाऊन ते पैसे काढून आणून तुमका स्कीमा घालून दिता पण तुमचे स्कीम पक्का मला खाली घेऊन 10 वर्षात ती घेऊन गेली. तुम्ही आजची बात बिना का आमगे अभिवृद्धी जीवन पूरा इंडिया भीतर असा तुम्ही लखपती झाले म्हणून समजा. बऱ्याच ते म्हणून किती बऱ्याच ए स्वामी ओ सासू तसला मी का मग जितेंद्र आणि तुला हे पदा मागे तो केवढ आपण धर्मेंद्र तू हेमा मारी म्हणता आणि बापरे आपण जितेंद्र तू जय प्रद थोड्या मुखार होईत होता कोण कितीच म्हणता
टन टना टन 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 तारा ढाक. काय टन टना ढाक.